हॅलो, माझे नाव सोमनाथ नाईक फ्रॉम कोल्हापूर. मी B.Sc कम्प्युटर सायन्समध्ये कंप्लीट करून झाल्यानंतर जॉबच्या शोधामध्ये होतो. तेव्हा माझ्या मित्राने मला सांगितले की इव्हिजन टेक्नो सर्व प्रायव्हेट लिमिटेड यामध्ये जॉईन हो आणि त्यांचे नेटवर्किंग, विंडोज, लिनक्स, ॲडमिनिस्ट्रेशन्स, सायबर सिक्युरिटी, CCNA यासारखे कोर्स जॉईन कर. तेव्हा मी ते कोर्स जॉईन केले. त्यांच्या 3 महिन्यामध्ये त्यांनी खूप काही असं कम्प्युटर ज्ञान आम्हाला दिलं, ज्याच्या थ्रू मी आत्ता एका कंपनीमध्ये प्लेस झालो आहे. त्या कंपनीचं नाव आहे अलाइड डिजिटेक सर्व्हिसेस, जी की पुण्यामध्ये आहे. तर यांच्या सपोर्टमुळे आणि यांच्या शिकवण्याचा खूप काही उपयोग मला या जॉब मिळवण्यासाठी झाला. तरी मी इव्हिजनच्या पूर्ण टीमचे तसेच सती मॅडम, दीपिक्षा मॅडम यांचे खूप खूप आभार मानतो. थँक्यू.